नमस्कार, रुचकर मेजवानी विथ स्मितामध्ये तुमचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला दाखवणार आहे मिरची का सालन। 4 ते 5 टेबलस्पून तेल आधी गरम करून घेऊया। तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण थोडंसं हिंग आणि मोहरी तडतडून घेऊया। मोहरी तडतडली की त्याच्यात आपण 10-12 मेथीचे दाणे, 1 चमचा बडीशेप हे असं घालून फोडणी तयार करून घेऊया। ह्याच्यात थोडासा कढीपत्ता आणि 2 कांदे बारीक चिरलेले मी घालून गुलाबी करून घेणार आहे। कांदा गुलाबी होईपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊया। त्याच्यासाठी मी 2 टेबलस्पून तीळ भाजून घेणार आहे। तीळ थोडेसे ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे। तीळ ब्राऊन झालेले आहेत, त्यात आपण ओलं खोबरं 1 वाटी घालून तेही खरपूस भाजून घेऊया। खोबरं पण छान खरपूस भाजतंय, त्याच्यात आपण थोडंसं दाण्याचं कूट घालूया, साधारण 2 ते 3 टेबलस्पून, आणि तेही परतून घेऊया। कांदा चांगला गुलाबी झालेला आहे, त्यात आपण 1 इंच आलं, 5 ते 7 पाकळ्या लसूण आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालून वाटप केलेलं आहे, ते मी ह्याच्यात घालून आता हे परतून घेणार आहे। आपलं खोबरं, तीळ आणि दाण्याचं कूट छान भाजलेलं आहे, ते आपण आता थंड करून पेस्ट करून घेऊया। त्याची थोडंसं पाणी घालून घेऊया ह्याच्यात। हे छान बारीक वाटून झालेलं आहे। आता आपण ह्या कांद्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि साधारण 1 ते 1.5 चमचा लाल तिखट आता त्याच्यात आपण वाटप घालूया आणि हे चांगलं तेल सुटेपर्यंत आपण हे वाटप परतून घेऊया। तोपर्यंत आपण मिरची पण भाजून घेऊया, थोडीशी परतून घेऊया। एक 4 ते 5 चमचे तेल आपण गरम करून घेऊया। ह्याच्यासाठी मी अशा मोठ्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मी 2 इंच लांब कापलेल्या आहेत, ते आता थोडेसे मी परतून घेणार आहे। आपल्या मसाल्यालाही छान तेल सुटलेलं आहे। 2 टेबलस्पून चिंचेचा कोळ घालूया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता ह्याच्यात आपण परतलेल्या मिरच्या घालूया, हे व्यवस्थित मिक्स करून त्यात आपण पाणी घालून एक रस्सा तयार करणार आहोत। साधारण 1 लिटर पाणी घालूया। ह्याच्यात आपण मीठ घालून ह्या रस्स्याला छान उकळी देऊया। रस्स्याला छान उकळी आलेली आहे आणि आपला मिरची का सालन तयार आहे। हे सालन बिर्याणी बरोबर अतिशय सुंदर लागतं आणि त्याच्यावर रायता असला तर अजूनही मजा येईल। तर ही डिश नक्की ट्राय करा आणि मला कळवा। अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा।